विकासाची व्याख्या काय? ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये कोणत्याही नळाचं पाणी डोळे झाकून पिऊ शकतो त्याला विकास म्हणतात. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये कोणत्याही सरकारी शाळेत आपल्या मुलांना श्रीमंतांनाही घालावंसं वाटतं त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये जिथे सरकारी रुग्णालयात आपल्या पेशंटना ॲडमिट करावंसं वाटतं असे श्रीमंतांनाही वाटतं त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये रस्त्यावर खड्डे नसतात आणि एकदा केलेला रस्ता कमीत कमी 5 वर्ष टिकतो त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये कचरा शोधूनही मिळत नाही आणि ज्या ठिकाणी कचऱ्यापासून वीज निर्मिती आणि खत निर्मिती केली जाते त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये गाडी पार्किंगसाठी कुठे उभे करावी हा प्रश्न पडत नाही त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये 1 मिनिटही लाईट बंद होत नाही त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये खाजगी वाहनांपेक्षा पब्लिक ट्रान्सपोर्टचं प्रमाण जास्त आहे त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये रात्री अपरात्री कोणत्याही स्त्रीला बिनधास्तपणे न घाबरता फिरता येतं त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये अंधश्रद्धेला थारा दिला जात नाही त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये सर्वात प्रथम देश या विचाराने काम करतात आणि सर्व जाती धर्माचा आदर करतात त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये क्राईम रेट नगण्य असतो त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये भेसळमुक्त धान्य आणि अन्न मिळतं त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये कोणीही बेरोजगार राहत नाही आणि रोजगारीसाठी आपले घर सोडावे लागत नाही त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये लोकांना न्याय वेळेवर आणि योग्य मिळतो त्याला म्हणतात विकास. ज्या देशामध्ये ज्या शहरामध्ये सरकारी कामे पैसे न देता वेळेवर होतात त्याला म्हणतात विकास. तर अशी ही विकासाची व्याख्या आम्हा जनसामान्यांची आहे आणि ती तुम्हा सर्वांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. तर तुमच्यापैकी कोणीही नगराध्यक्ष झाला तरी हा वचननामा आणि या सर्व गोष्टी आपल्यावर बंधनकारक राहतील असा आमचा सर्वांचा आपल्याबद्दलचा अनुग्रह आहे. खूप मनापासून धन्यवाद. खूप छान अतिशय हेल्दी वातावरणात ही चर्चा झाली आणि हम सब साथ आहे असं हे सगळेजण म्हणतात.